ठीक आहे भाजी मग काय ठेवू. हा काय बरे आहेस ना. नमस्कार मित्रांनो, मी सागर आणि आजच्या व्हिडिओत आणि त्याचबरोबर आमच्या आम्ही कोकणकर ऑफिशियल या चॅनलवर तुमचा सकाळ सकाळी स्वागत करतोय. मित्रांनो, आता मी गेलोय ज्या घरात त्या घरात आमचा कृष्णाचा मांड असता आणि आता मुंबईतून ते काका वगैरे येलेत आणि त्याचबरोबर आत्तेकडे होती ती आता थंय असत आणि थंय आता मी जाऊन भाजी देऊन येलोय, शेगलाची भाजी. कारण आज शेगलाची भाजी आणि आंबोळे म्हणजेच पोळी आहे. तर आत्ता मी चाललोय आत्तेच्या घराकडे, कारण कृष्ण आपलं थंय या. तर आता माका जाऊन गवळणी करूची आहेत, कारण मी काल गवळणी केलंय नाही. 4 गवळणी आहेत, ते काय 15 मिनिटात किंवा ते असं होतलेच. आणि कृष्ण काल रंगून झालेलो असा आणि आता जायचा थंय गवळणी करायचे आणि त्यानंतर मग कृष्णाकडे घेऊन येणार असं. आणि त्याचबरोबर तायग्या पण अजून खेळतात. तायग्या उठला नाही, झोपानच आहे. त्यामुळे आता तायग्या उठवतलंय आणि तायग्यानंतर घेऊन इकडे येणार असं ताईनी मी. तर चला, तर आजच्या व्हिडिओ आपण सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर का आमच्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. मित्रांनो, आता आपण आत्तेकडे जाऊच्या आधी तुमका हे 2 कोपरे दाखवत आहे नाळ्यावरचे. पाणी सगळं सुकलं यायला, कोपऱ्यात पाणी असं अजून तरी. आणि हे बघा, ह्या वेगळा या वालाईचा असा आणि इथं आपला अमोघ तिकडेचा पूर्ण. ह्या फक्त एवढंच भाग वालायचा. किती फरक आहे बघा, तो कलर आता एकदम वेगळं फरकच दिसता. तो भागलाचो वेल फगला बारीक बारीक मोठी मोठी काढून नेलेली असत, धरतात बारीक बारीक. अशी आत्ता उठला पण आता उठला ना. नाही खराब बोल, सकाळी उठल्या उठल्या तरी खराब बोल. चाय तरी गेलं हा, चाय पण नाही पिऊ का.
मित्रांनो कृष्णाचं फक्त काय गवळणी रवल्याचे करूचे आणि मुरली तर ते आता तयार केलं आहे. आणि आते गेलेली चाराणूक तर म्हटलं गेलं आहे मी पण चाराणूसाठी. आणि आता येईल आता येतापासून हळू चलत चलत मी येईल पटापट. आणि आता जाऊया आपण. कृष्ण तयार झालेलो मित्रांनो. आत्ता मी चाललो आहे कृष्णा घेऊन ते बघा. आणि माझ्यासोबत आता काका आहेत ते मुंबईचे हे गावचे. तर त्याला जाऊया आता. आणि आता वाजले आहेत बरोबर 2 वाजले आहेत. आणि 3:30 वाजता भटजी काका येणार असं. मित्रांनो मी आता घराकडे येईल आहे. कृष्णावरून ते ठेवलं आहे आणि घराकडे येईल आहे. आणि आता मी चाललो आहे बेल आणूसाठी. तर आता काकाने माती बांधतात तर मी म्हटलं बेल घेऊन येते तो सर. काय करतास कोंडाळा बांधत आहे का तू का कोंडाळा. काय झालं हो. तर मित्रांनो बघा या ठिकाणी सगळी तयार झालेली असं. आणि आता माती वगैरे बांधलेली आहे. आता बघते का हरणा बांधूची आहेत माती एक. हे बेल बस ना. कृष्णाकडे वाट बघतात. मित्रांनो आता बाकीची तयारी झालेली असा. आणि आता ताई वगैरे रांगोळी काढता. सकाळी उठला तर लेट पण काहीतरी काम करता आहे का महत्व. आणि मित्रांनो कोकणी जुगाड बघा. ही रांगोळी लाल नाही मुलगा पांढरी रांगोळी होती. लाल रांगोळी ना होती. त्यामुळे आम्ही त्याच्यात पिंजरा टाकला. थोडं तरी लाल कलर झालो कारण या पांढऱ्या लादीवर ही पांढऱ्या लादी रांगोळी दिसत नाही. आणि आता आपण ह्या मडक्यात दही म्हणून कापूस टाकणार असावं. मित्रांनो या झालेला असा रांगोळी काढून त्यात कापूस पण ठेवल्याने आता भटजी कायले असत. आता पूजा चालू होत. बघा दुसरं कलर घेतला आणि तो मिक्स केला होतो.
विष्णुदास नामा शिवे गावे माझे माऊली
आताच आरती वगैरे केला तुम्ही बघितलंच. आणि आता आम्ही जरा चाललो कामानिमित्त बाहेर. मास्क लावल्याने हो तब्येत थोडी त्याची बरी नाही. सर्दी आहे, बारीक बारीक ताप आहे. चला तर जाऊया आता. सो चला तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण होत थांबूया. मित्रांनो आत्ताच मी घराकडे येलोय. जो कामानिमित्त बाहेर गेलेली सुमितने मी आता निघतो घराकडे येलोय. आणि त्याचबरोबर तुमका आजचा व्हिडिओ कसं वाटलं हे कमेंट तर नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि जर का आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लाल बटन आता पांढरा करा आणि सबस्क्राईब करा. आणि त्याचबरोबर बाजूची घंटा पण वाजवा, म्हणजे आमच्या प्रत्येक व्हिडिओचे तुमका नोटिफिकेशन येत राहतील. चला तर आपण परत पुढच्या धमाकेदार व्हिडिओ मजेदार व्हिडिओत भेटाया.